भंडारा मध्ये झालेल्या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर गडचिरोली महिला रुग्णालय आणि जिल्हा सामान्य रुग्णालयाला एकनाथ शिंदे यांनी अचानक सरप्राईज भेट दिली. नगर विकास मंत्री आणि गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे आज गडचिरोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता महिला रुग्णालयात आणि जिल्हा सामान्य रुग्णालयाला अचानक भेट देण्यात आली. भंडारा मध्ये झालेल्या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर अचानक रुग्णालयाची पाहणी केली असता रुग्णालयाच्या सुरक्षेबाबत आढावा घेण्यात आला. महिला रुग्णांशी यावेळी संवादही साधण्यात आला. लहान बालकांची विचारपूस करण्यात आली. रुग्णालयात कुठल्याही प्रकारची कमतरता पडू नये यासाठी निर्देश देण्यात आले. फायर ऑडिट तात्काळ करण्याचेही आदेश देण्यात आले आहेत. अतिशय दुर्दैवी आहे. राज्य सरकार खूप गंभीर आहे म्हणूनच मुख्यमंत्री महोदय स्वतः त्या हॉस्पिटलला मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः व्हिजिट भेट दिलेली आहे आणि अशा प्रकारची दुर्घटना पुन्हा होऊ नये यासाठी पूर्णपणे सूचना आणि आदेश मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणीही त्यामध्ये लापरवाही करता कामा नये आणि निष्काळजीपणा करता कामा नये आणि रुग्णांशी त्या जीवाशी खेळता कामा नये अशा प्रकारच्या सतत सूचना मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत. दोषींवर गंभीर कारवाई चौकशी चे आदेश मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत. चौकशी होऊन जे दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची देखील सूचना मुख्यमंत्री महोदयांनी सरकारनं दिली आहे. 48 तास झाले मात्र अजूनही कारवाई नाही. इतकी मोठी घटना आहे की देशाने आदरून टाकलेलं तरीसुद्धा अजून म्हणत तर मोठी घटना दुर्दैवी घटना आहे म्हणून राज्याचे मुख्यमंत्री स्वतः तिथे गेले होते. त्यामुळे कुणालाही पाठीशी घालण्याचा काही प्रश्नच येत नाही. कोणाचाही मुलाहिजा ठेवण्याचा प्रश्नच येत नाही. झालेली घटना ही अतिशय दुर्दैवी आहे, गंभीर आहे आणि ते जे काही ज्यांच्या कुटुंबावर जो काही आघात झालेला आहे त्यांच्याबरोबर सरकार आहे. सरकार पूर्णपणे त्यांच्या पाठीशी आहे. त्यामुळे ही दुर्घटना ज्या दुर्घटनेमध्ये जे कोणी दोषी असतील त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल.